आज आपण पाहू ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस ऑफ कॉन्क्रीट रोड. कॉन्क्रीट रोडचे ॲडव्हान्टेजेस: लॉंग लाईफ, ड्युरेबल रोड, नो वेदर अटॅक ऑन इट, म्हणजे पावसाळा उन्हाळा याचा अटॅक काय होत नाही याच्यावर. एक्सलंट रायडिंग ऑन एनी वेदर, म्हणजे पावसाळ्यात बिवसाळ्यात त्याचा काही त्रास नाही, खड्डे बिड्डे नसणार याच्यावर. दे प्रोव्हाइड इम्परवियस डस्टलेस सॅनिटरी सरफेस, डस्ट बेस्ट काही ह्याच्यावर जमा होत नाही, एकदम क्लिअर रोड असतात ते. नो करुगेशन डेव्हलप इन कॉन्क्रीट रोड, त्याचे काय खड्डे करोजन विरोजन होते ते नाही होणार याच्यात. दे लेड एनी सबग्रेड, म्हणजे असं काहीच नाही की याच्यावर फक्त गिट्टी मुरू हे टाका, तुम्ही माती टाकू शकता, तुम्ही माती मुरू मोठे छोटे दगड काही यूज करू शकता याला. ह्या रोडची नाईट आउट व्हिजिबिलिटी फार छान असते, कारण की ह्या रोडचा कलर आहे व्हाईट, त्याच्यामुळं पूर्ण पुढेपर्यंत लाईट व्हेकलच्या लाईटने दिसू शकते. नॉन स्लिपरी रोड, जेव्हा केव्हा हे रोड बनवले जातात ह्याच्यावर ग्रिप मिळावं टायर लावून हे पाहू शकता तुम्ही, हे लाईन छोट्या असं स्ट्रक्चर तयार केलं जातं. ह्या रोडची लोड कॅपॅसिटी फार जास्त आहे. मेंटेनन्स कॉस्ट लो आहे, म्हणजे समजा ह्या पोर्शनपासून ते ह्या पोर्शनपर्यंत जे क्रॅक गेला तर त्याला JCBच्या सहाय्यानं उकरून त्याला मेंटेनन्स करणं फार सोपं आहे. आता कॉन्क्रीट रोडचे डिसॲडव्हान्टेजेस: इनिशियल कॉस्ट इज हाय, जेव्हा हे रोड बनवला जातो ती कॉस्ट फार जास्त आहे याची, कारण की सिमेंटचे रेट, पुन्हा वर्कर्स आणि ज्या मशिनरी आहेत त्याचं फार वेळखाऊ आहे. टेम्परेचर मेक क्रॅक ऑन इट, म्हणजे फार उन्हाळा झाला तर ह्या रोडला क्रॅक जाऊ शकतात. नॉइज रोड, जर वाहन एखादी गेलं तर त्याच्या टायरपासून निघणारा आवाज फार जास्त असणार याच्यात. रिक्वायर स्किल लेबर, म्हणजे स्किल म्हणजे सुशिक्षित लोक लेबर याला लागणार. लेस रेझिलियंट, म्हणजे लवचिकता जी राहते ह्या रोडची कमी आहे. क्युरिंग पिरियड इज मोर, म्हणजे जेव्हा 28 दिवस लागतात त्याला पूर्ण रोड बनवून, त्याच्यामुळे ट्रॅफिक वाढणार. ग्लेअर ड्यू टू रिफ्लेक्शन ऑफ सनलाईट, ज्या टायमाला उन्हाळ्याचे दिवस असणार हे रोड आरशाप्रमाणे चमकतो ह्या रोड. अंडरग्राऊंड स्ट्रक्चर, जे ड्रेनेज सिवरेज हे जे ह्याच्या मधून बनवले जातात त्यासाठी रोड उखडणं फार महागात पडते. रिपेअरिंग इज व्हेरी हार्ड, ह्या रोडला रिपेअर करण्यासाठी फार मेहनतीचं काम आहे. मुख्यतः हा रोड ब्लॉकमध्ये बनवला जातो. ह्या लाईनपासून ते ह्या लाईनपर्यंतचा जो ब्लॉक आहे ह्या ब्लॉकद्वारे बनवला जातो हा रोड. आणि हे रोड एकमेकाला कनेक्ट करण्यासाठी 32 mm जे बार असतात ते हे ब्लॉक जोडण्यासाठी वापरलं जातं. हे आहेत या रोडचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस. रोडची खासियत म्हणजे याच्यावर कॉम्प्रेशन लोड, हेवी लोड किती देऊ शकता पण याला टेन्शन नाही जमणार. त्याच्यामुळं हे बाजूचं जे बनवले हे कसं रोड टेन्शन नाही जमत, म्हणजे वरून वजन पडल्यानंतर इकडे रोड सरकतो ते नाही जमत. त्याच्यामुळं रोडचा क्युरिंग पिरियड, म्हणजे जेव्हा रोड बनवतात तेव्हा 28 दिवस आपण जे पाणी देतो स्लॅबला कॉलम, तसंच आहे रोडचं 28 दिवस. त्याच्यामुळे काय करतात, एक साईडचा रोड आधी बनवून घेणे आणि नंतर दुसऱ्या साईडच्या रोडला सुरुवात करणे, तोपर्यंत पर्यायी रस्ता. 28 दिवस लागतात पूर्ण रोड बनण्यासाठी हा.